नमस्कार. मी जयश्री संगीतराव. नुकताच आपला मातृदिन आपण साजरा केलेला आहे आणि खरं म्हणजे स्त्रीमध्ये सुरुवातीपासूनच म्हणजे जन्मापासूनच स्त्री सुलभ भावना जशी असते तशी मातृत्व सुद्धा तिच्यामध्ये आधीपासून असतं. आणि ही जाणीव जी आहे ही प्रत्येकाला आपल्या आईच्या कर्तव्याची जाणीव जी असते ती होत असते आणि व्हायलाही हवी असते. तर याच संदर्भाची एक कविता मी आता आपल्यासमोर सादरी करणार आहे. नाव आहे क्षण सौख्याचे. तुझ्या गर्भातला प्रत्येक क्षण, तुझ्या गर्भातला प्रत्येक क्षण स्वर्ग सुखाचा भास होता. तुझ्या गर्भातला प्रत्येक क्षण स्वर्ग सुखाचा भास होता. सार्वभौम राजा जणू ना कुणाचा वास होता. रक्त तुझेच तुझाच श्वास सारच कसं सुकर होतं. म्हणजे आईच्या गर्भात असताना रक्त तुझेच तुझाच श्वास सारच कसं सुकर होतं. तुझ्याच अन्नावर माझंही सहज पोषण होत होतं. रक्त तुझंच तुझा श्वास सारच कसं सुकर होतं. तुझ्याच अन्नावर माझंही सहज पोषण होत होतं. पोटात तुझ्या फिरताना, पोटात तुझ्या फिरताना असेल लाथ लागलेली. पोटात तुझ्या फिरताना असेल लाथ लागलेली. कधीतरी अवघडल्याची जाणीव असेल झालेली. तरीही माझ्या लीला, तरीही माझ्या लीला उदरात निमूट सहन केल्या. कधीतरी आईला अवघडल्यासारखं होतं, कधीतरी लाथ मारल्यासारखे होते बाळाने, आणि तरी ती आनंदाने ते सहन करत असते, कौतुकाने सहन करत असते. तरीही माझ्या लीला उदरात निमूट सहन केल्या. कमी की काय म्हणून जन्मतानाही वेदना दिल्या. कारण बाळाचा जन्म हा जरी आनंद देणारा असला तरीही त्यातही तिला वेदना सहन कराव्याच लागतात. म्हणून म्हणते, तरीही माझ्या लीला उदरात निमूट सहन केल्या. कमी की काय म्हणून जन्मतानाही वेदना दिल्या. आता ही जी सगळं केलेलं आहे आईने, सहन केलेलं आहे, त्याबद्दल मनात काय असायला हवं, तर तुझ्या थकत्या काळात मात्र, तुझ्या थकत्या काळात मात्र तुझी आई होऊ दे. तुझ्या थकत्या काळात मात्र तुझी आई होऊ दे. गर्भात भोगलेल्या स्वर्ग सुखाची जाणीव सतत राहू दे. जाणीव सतत राहू दे. तुझ्या गर्भातला प्रत्येक क्षण स्वर्ग सुखाचा वास होता. सार्वभौम राजा जणू ना कुणाचा वास होता. ना कुणाचा वास होता. धन्यवाद.